आजपर्यंत अशी मसाले भाताची रेसिपी ना तुम्ही कधी बघितली असेल ना कधी चाखली असेल. आपल्या भन्नाट स्वादाने सर्वांना वेड लावेल अशी आगळी वेगळी अप्रतिम चवीची मसाले भाताची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पण 100% खात्री देऊन सांगते, जो या भाताची चव चाखेल ना तो आयुष्यभर विसरणार नाही. रोज बनवून खाण्याची इच्छा होईल. ट्राय नक्की करून बघा. तर सर्वात आधी आपल्याला यासाठी इथे 1 कप बासमती तांदूळ लागणार आहे. तुमच्याकडे बासमती तांदूळ नसेल तर तुम्ही साध्या तांदूळाचा वापर करू शकता. घरचा तांदूळ वापरत असाल तर जुन्या तांदूळाचा वापर करा, म्हणजे मसाले भात छान सुटसुटीत आणि मोकळा होईल. तांदूळ आपल्याला छान घासून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवायचे आहे, म्हणजे यामधलं पांढरं पाणी निघून जातं. हा स्टार्च निघून गेल्यामुळे भात जो आहे ना तो छान सुटसुटीत आणि मोकळा होतो. आता बासमती तांदूळ असल्यामुळे मी 1 तास भिजत घालणार आहे. तुम्ही साधा तांदूळ वापरत असाल तर वेळेवरच तुम्हाला स्वच्छ धुवून वापरायचं आहे. आता इथे आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा, 4 छोट्या आकाराचे टोमॅटो किंवा 2 मध्यम आकाराचे, 2 तेजपान घेतलेले आहे, 7 ते 8 काजू घ्यायचे, 3 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धा ते 1 इंच आलं, थोडी कोथिंबीर लागेल आणि 1 मोठा चमचा ताजं असलेलं घट्टसर दही लागणार आहे. सोबतच 1 वाटी मी ताजा मटार घेतलेला आहे. इथे मी 1 स्टारफूल घेतलेला आहे, 1 जावित्री, 4 हिरवी वेलची, 1 मोठी वेलची, काळी मिरी आणि लवंग घेतलेली आहे. हे खडे मसाले आपल्याला मिक्सरला घालायचे आहे आणि याचा आपण पावडर तयार करून घेऊया. यामुळे या मसाले भाताला चव खूप मस्त येईल. तर मी मिक्सरला घालून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडे भाजून सुद्धा तुम्ही हे मसाले असे मिक्सरला फिरवून घेऊ शकता. जाडसर पावडरच ठेवायचं, खूप बारीक पूड करण्याची गरज नाही. आता एका पॅनमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये सर्वात आधी जिरे घालायचं आहे. 1 चमचा जिरे परतून झालं की यामध्ये कांदा घालायचा. तर जो मी कांदा घेतलेला होता तो जाडसर चिरून घेतलेला आहे. हलकासा परतून घ्यायचा. आता यामध्ये ज्या हिरव्या मिरच्या आपण घेतलेल्या होत्या ना त्या तोडून घालायच्या आहे, काजू घालायचे. सर्व छान परतून घ्यायचं. कांदा, मिरची छान परतून झालेली आहे. आता यामध्ये टोमॅटो घालायचे आहे. जे टोमॅटो आपण घेतलेले होते ते मी जाडसर चिरून घेतले आणि हे छान परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला लसूण आणि आलं घालायचं आहे. लसूण आलं घालून सुद्धा 2 ते 3 मिनिटासाठी सर्व छान परतून घ्यायचं. आता टोमॅटो, कांदा छान मॅश होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. झाकण ठेवायचं, पाणी घालण्याची गरज नाही. टोमॅटोमध्ये, कांद्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्या पाण्यासोबतच हे शिजून जातं. बघा छान मी ते परतून घेतलेलं आहे, पण अजूनही टोमॅटो थोडं कच्चं वाटते आहे. त्यामुळे मी परत झाकण ठेवून शिजवून घेते आहे. बघा टोमॅटो मॅश व्हायला सुरुवात झालेली आहे ना. आता गॅस बंद करायचा आणि हे सर्व गार झाल्यानंतर आपण मिक्सरला वाटून घेऊया. तर आता एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. यामध्ये हे शिजवलेले सर्व जिन्नस घालायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टोमॅटोचे साल वेगळे करून घेऊ शकता, पण छान शिजल्या गेलेले आहे त्यामुळे वेगळं करण्याची गरज नाही. आता यामध्ये मी थोडं पाणी घालते आहे, अगदी थोडं पाणी घालायचं आणि मिक्सरला याची पेस्ट तयार करून घ्यायची. मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा की असा भात तुम्ही याआधी कधी चाखला आहे का? बरं मी कोथिंबीर घालायला विसरले होते, तर कोथिंबीर घालून मी परत वाटून घेते आहे. तुम्ही सोबतच कोथिंबीर घालून वाटून घेतलं तरीही चालेल. आता भात फोडणी करण्यासाठी एक कढई घ्यायची. यामध्ये तेल घालायचं. तर इथे तांदूळ बघा मी भिजत घातलेले होते, छान फुलल्या गेलेले आहे. याचा रंगही बदललेला आहे. तर तेलाबरोबरच मी बटर घालते आहे. तेजपान घालायचं, मोहरी, जिरे घालायचं. बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालते आहे. ऑप्शनल आहे, नाही घातल्या तरीही चालेल. तयार केलेलं वाटण घालायचं आहे. वाटण छान आपण तेलामध्ये परतून घेऊ. आता यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. दही घालत असताना गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा किंवा बंद केला तरीही चालेल. दही घातल्या छान 2 ते 3 मिनिटासाठी फेटायचं आहे, जोवर याला उकळी येत नाही. नाहीतर दही फुटून जाऊ शकतं. आता यामध्ये मी 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालते आहे. 1 चमचा धनेपूड घालायचं. अगदी थोडा मी गरम मसाला घालते आहे आणि जो कुटून घेतलेला खडा मसाला होता तोही घालते आहे. सर्व छान परतून घ्यायचं. आता ही जी पेस्ट आहे ना, ही आपल्याला छान शिजवायची आहे, जोवर याला कडेने तेल सुटत नाही. मी थोडं पाणी घालते आहे आणि सोबतच जो ताजा मटार घेतलेला होता ना, तोही घालायचा. तुम्ही उकडूनही घालू शकता, पण मी इथे ग्रेव्ही बरोबरच घालते आहे, म्हणजे हा छान शिजून जाईल. आता झाकण ठेवायचं. कडेने तेल सुटत नाही तोवर आपल्याला छान शिजवायचं आहे. बघा, ग्रेव्हीला कडेने तेल सुटायला लागलेलं आहे ना. आता छान मिसळून घ्यायचं.
यामध्ये आपल्याला अजूनही पाणी घालायचं आहे, कारण मटार जो आहे ना तो अजूनही कच्चा आहे आणि ग्रेव्हीसुद्धा अजून आपल्याला 5-1 मिनिटासाठी शिजवायची आहे. टमाटर आणि कांदा जरी आपण परतून घेतलेले असले, तरी आपण ग्रेव्हीमध्ये जेव्हा शिजवतो ना, त्यामध्ये हलकासा कच्चेपणा असतो, तो निघून जायला हवा, म्हणून आपण ग्रेव्ही छान शिजवून घेतो आहे. तर आपण 1 कप तांदूळ घेतलेला होता, त्यासाठी मी 2 कप पाण्याचा वापर करते आहे. बघा ग्रेव्ही जी आहे ना छान शिजल्या गेलेली आहे. परत मी गरम पाणी घातलेलं आहे, छान मिसळून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर अंदाजानुसार मी इथे अर्धा ते 1 चमचा मीठ घातलेलं आहे. पाण्याला छान खदखदून उकळी आली, की यामध्ये तांदूळ घालायचा आहे. तांदूळ घालत असताना पाण्याला उकळी यायला हवी आणि तांदूळ घातल्यानंतर गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा. जोवर यातलं 70% पाणी आटत नाही, तोवर आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. नाहीतर तांदूळ जो आहे ना, तो तुटून जातो. छान शिजल्या जात नाही. म्हणून सुरुवातीला गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा असतो. साधा भात जरी शिजवायचा असला ना, तरी सुरुवातीला गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा. तर बघा मी इथे मध्ये-मध्ये परतून घेते आहे. म्हणजे हा तळाशी चिकटून जळणार नाही. असं छान परतून घ्यायचं आणि ही ग्रेव्ही थिक आहे ना, त्यामुळे जळण्याची शक्यता असते म्हणून मध्ये-मध्ये चालवत राहायचं. आता झाकण ठेवायचं आणि गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा. बघा इथे पाणी जे आहे ना, भरपूर कमी झालेलं आहे. अगदी थोडं पाणी उरलेलं आहे. मी एकदा छान परतून घेते आहे, पण अगदी हलक्या हाताने परतायचं आहे, नाहीतर भाताचे कण जे असतात ना, ते तुटून जातात आणि जो भात आहे तो दिसायला छान दिसत नाही. आता गॅस अगदी मंद आचेवरच ठेवायचा आहे. सुरुवातीला जेव्हा पाणी आटायचं असतं, तेव्हाच गॅस हाय फ्लेमवर ठेवलेला होता. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. बघा, भात जो आहे तो तयार झालेला आहे. सर्वात शेवटी थोडं बटर घालायचं. वरून चिरलेली कोथिंबीर घालूया. चीज तुमच्याकडे उपलब्ध असेल आणि तुम्हाला आवडत असेल तर भातामध्ये नक्की घाला. यामुळे या भाताची चव दुपटीनं काय चौपटीनं वाढणार आहे. आणि हा भात चवीला एवढा भन्नाट लागतो ना, की मुलेसुद्धा वारंवार तुम्हाला बनवून मागतील. आणि बनवायला बघितलंच तुम्ही अगदी साधा सोपा आहे. आहे ना मग आगळी-वेगळी मसाले भाताची रेसिपी? मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा तुम्ही कधी या पद्धतीचा भात ट्राय केला आहे का? आणि केला नसेल ना, तर एकदा जरूर करून पहा. कारण अशी मसाले भाताची रेसिपी ना तुम्हाला कुठे बघायला मिळणार आहे, ना कधी चाखायला मिळणार आहे. घरच्या साहित्यामध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार केलेली ही मसाले भाताची रेसिपी इतकी भन्नाट लागते ना चवीला, की तुम्हाला वारंवार बनवून खाण्याची इच्छा होईल. नेहमीपेक्षा भातामध्ये काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल, तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन भाताच्या, पराठ्याच्या रेसिपी, ब्रेकफास्टच्या रेसिपी पुढेही बघायच्या असेल, तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करा. लवकरच भेटूया. धन्यवाद.